आपल्या आयुष्यात काही लोक अशी भेटतात की ती पहिल्या भेटीतच आपल्याला आवडू लागतात. माझ्याही रुचकर प्रवासामध्ये अशीच एक व्यक्ती मला भेटलेली आहे. ती ॲक्ट्रेस आहे, डान्सर आहे, छान योगा करते आणि तिने एक डान्सचा रिअलिटी शोही जिंकला आहे. ओळखलत का? बरोबर, मी बोलवते माझ्या आवडत्या व्यक्तीला. या 5 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणाऱ्या संदूक चित्रपटाची नायिका भार्गवी चिरमुले. ये भार्गवी, काय म्हणते, कशी आहेस? मस्त, थँक्यू सो मच एवढं माझं इंट्रोडक्शन दिल्याबद्दल. भार्गवी, संदूक ह्या नावाबद्दलच मला जरा थोडंसं इंटरेस्टिंग वाटतंय, जरा सांग ना याच्याबद्दल. संदूक म्हणजे पूर्वी ज्याला आपण एखादी छोटी पेटी किंवा मोठी पेटी पण असेल, पण संदुकीत काहीतरी मौल्यवान गोष्ट असते. संदूक ही 1940 सालातली एक कथा आहे एका सर्वसामान्य माणसाची. सर्वसामान्य माणूस हा कुटुंब, नोकरी, घर, संसार हे सांभाळणारा असतो. पण अचानक तो जर म्हणाला की आता उद्या मला एखाद्या आंदोलनात भाग घ्यायचा, तर 1940 सालातली बायको पण हेच म्हणेल की कशाला या भानगडीत पडता, आणि आजही आपण तेच म्हणतो. तर आम्ही अतिशय विनोदी पद्धतीने सर्वसामान्य माणसाची कथा आम्ही छान 2 तास 20 मिनिटात मांडलेली आहे. बरं भार्गवी, या चित्रपटात तुझी जी भूमिका आहे त्याच्याबद्दल थोडंफार सांगशील का? वामनराव अष्टपुत्रे म्हणजे सुमित राघवन यांच्या बायकोचा रोल मी करते. रुक्मिणी अष्टपुत्रे ही एक सर्वसामान्य गृहिणी आहे. तिला सगळ्यात जास्त त्रास या गोष्टीचा होतो की तिचा नवरा दिवसा स्वप्न बघणारा आहे. त्यांचं घराणं खूप इतिहासकारांचं आहे, पण ही पिढी मात्र काहीच करताना दिसत नाहीये. त्यामुळे तिची चिडचिड, पण त्याच वेळेला नवऱ्यावर खूप प्रेम, आणि ही सगळी चिडचिड आणि हे सगळं काळजीपोटी चाललंय, कारण आपला नवरा नीट संसार करेल की नाही याचीच तिला भीती आहे. की सतत हा आपला पोस्टात नोकरी करतो, पण ह्याला वाटतं असं की आपण कोणाच्या तरी इंग्रजांच्या विरुद्ध लढतोय, किंवा आपल्या पिढीप्रमाणे आपण प्रत्येक वेळेला काहीतरी संग्रामातच उडी घेतोय, करत काही नाहीये. त्यामुळे तिचं ते थोडंसं एक सँडविच झालंय तिच्या कॅरेक्टरचं. रुक्मिणी अष्टपुत्रे ही कुठलीही बायको असू शकते, कारण जसे नवरे बदलले नाही तसे बायकाही एवढ्या बदललेल्या नाहीच इतक्या वर्षामध्ये. सँडविच म्हटल्यावर मी म्हटलं आपण थोडंसं आता जेवणाकडे वळूया. तू इथे आलेलीच आहेस, तू आम्हाला काय करून दाखवणार आहेस? मी खूप चांगली कुक नाही आहे, कारण मला असं वाटतं की कुकिंग केलं नाही केलं तरी चालतं. त्यामुळे करताना माझं अर्ध लक्ष कुठेतरी फोनवर कुठलं तरी गाणं चालू आहे किंवा कुठेतरी गप्पा मारण्यात असतं. म्हणून मला आई पण काय ओरडत असते. पण मला जी गोष्ट करायला आवडते ती कुठल्याच बाईला करायला आवडत नाही. मी सांगू का मला काय आवडतं? मला मागचं सगळं आवरायला खूप आवडतं. त्यामुळे आमच्या घरात सगळे स्वयंपाक करून जाऊन हॉलमध्ये बसतात, आता भार्गवी तू आवर, काय आवरायचे. पण तेच खरं मोठं काम आहे. त्यामुळे मी जास्त महत्त्वाचं आणि मोठं काम करते. बट ॲट द सेम टाईम कधीतरी स्वयंपाकघरात शिरते जेव्हा, तेव्हा एखादी छान रेसिपी मला करायला आवडते. आता मी करणार आहे तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी कॉर्न कॅप्सिकम राईस. मग आपण कशापासून सुरुवात करतोय? तेल घालूया आणि थोडं बटर. आपण जी लसूण अगदी बारीक चिरली आहे ती घालूया आता त्याच्यात. मला वाटतं लसूण थोडंसं जास्त, 1 लसणाचा कांदा असेल तो, बरोबर बरोबर. बरं, तुला काय स्पेशल कुठच्या रेसिपीज आवडतात? मी व्हेज आहे, त्यामुळे मला व्हेज सगळं फूड आवडतं, पण मला विशेष आईच्याचं मोदक खूप आवडतात, लाल भोपळ्याचे घारगे आवडतात, आणि मला सगळ्यात जास्त आईच्या हातचं काय आवडत असेल तर आईच्या हातचा मला आमटी भात किंवा वरण भात आवडतो. आता थोडंसं हे लसूण आणि क्रिस्पी होऊ देत. ती लसूण क्रिस्पी झाली की एक एक घालायला सुरुवात करूया. आय थिंक सोयी झाली आहे लसूण. आता आपण हे तिन्ही बेल पेपर्स त्याच्यात घालूया. शिमला मिरच्या घेतल्यात आपण. जर तुम्हाला त्या 3 रंगाच्या नाही मिळाल्या तर जो एक रंग मिळाला आहे तोही चालून जाईल. आणि जर नॉन व्हेजिटेरियनसाठी? तर ते तुम्ही सांगा, ते तुम्हाला जास्त चांगलं. मला वाटतं प्रॉन्स किंवा चिकन श्रेड करून श्रेड घेतली, किंवा आमलेट कट करून, म्हणजे आपल्या हे करून अंड्याचा पोळ्या करून तरी पण छान लागेल. आता आपण काय करायचं त्याच्यात? आता कॉर्न घालूया. कॉर्न थोडेसे उकडून घेतले ना. भातही आपण उकडूनच घेतलेला आहे. बरं भार्गवी, मला असं तुला विचारायचं की हा ऐतिहासिक आणि थोडंसं मजेशीर आहे चित्रपट ना, तर शूटिंग करताना तुला कसा काय अनुभव? काय अनुभव म्हणजे मी मजा म्हणून सांगते. हा सिनेमा मी अदरवाईज म्हणजे एक गाण्याचा सिक्वेन्स सोडला आणि एक पैठणी सारखी साडी, अख्खी फिल्म मी 2 साड्यांवर केली. इतकी मजा यायची की आज ही साडी नेसली की सगळे सीन ह्या साडी, सारखे 10-10 चेंजेस आहेत, तर 9वारी नेसायची होती. आणि दुसरी अजून एक छोटीशी गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. संदूक सिनेमामध्ये 2च बायका आहेत. एक संदूक जी सिनेमाची हिरोईन आहे, की फिल्म संदूक या कॉन्सेप्टवर आहे, आणि मी. त्यामुळे सेटवर बायकाच नाहीत कोणी आसपास. त्यामुळे माझे इतके लाड व्हायचे की अरे तिला बघा काय हवंय, ती काय करते, तिची काळजी घ्या. हां, आता सगळं झालं, आता आपण भात घालूया. बरं भार्गवी, मी काय म्हणते तुला, ते मी त्या दिवशी व्हिडिओ आपलं यूट्यूबवरती तुमचा तो
ट्रेलर बघत होती तर त्यात ते चांद तू नभातला हे गाणं बघितलं मी तर ते खूप असं मजेशीर वाटलं असं छान. तर तुला कसं काय त्यावेळेला शूट करताना वाटलं? मुळात चांद तू नभातला हे एक लव्ह सॉन्ग आहे. ते 1940 सालातलं लव्ह सॉन्ग कसं असेल तर आम्ही ते वेगळ्या पद्धतीने शूट करायचं ठरलं. म्हणून त्यावेळच्या सिनेमांमध्ये आपण जर बघितलं तर राजा गोसावी, जयश्री गडकरी यांची जी युगुलं गीतं होती तसा आम्ही लुक ठेवायचा ठरवलं. आता आपण याच्यात हे सीझनिंग घालूया. हे सीझनिंग आपल्याला कुठेही बाजारात मिळतं. हे मी वेज सीझनिंग घेतलंय, सुपर सीझनिंग. फक्त एकच मला सांगायचं की याच्यात थोडं मीठ असतं त्यामुळे पुढच्या वेळेला मीठ घालताना थोडंसं आपण हे करूया, कमी घालूया. भार्गव इथे एवढंसं कलरफुल सगळ्या त्या कॅप्सिकम आहेत, नंतर त्याच्यात कॉर्न आहे आणि तो एवढा छान सुगंध सुटला ना की असं मला टेम्पटिंग झालं की तू कधी तो ऑनियन त्याच्यात स्प्रिंग घालते म्हणजे पातीच्या कांद्याची पात घालते आणि ते रेडी करते आणि सांगते जरा अर्चना ते जरा टेस्ट करून बघा वाट बघते. खरं सांगू का तशीच उत्सुकता आमच्या संदूकच्या अख्ख्या टोळीच्या मनात आहे आता की कधी 5 जून येतोय आणि आमचा सिनेमा चित्रपटगृहात येतोय. मला असं वाटतं की 5 जूनला संदूक ही एक मनोरंजनाची छोटी संदूक आम्ही तुमच्याकडे घेऊन येतोय. त्यात रहस्य आहे, निखळ मनोरंजन आहे. तुम्ही तशीच ती आनंदाने संदूक उघडा, तुम्हाला नक्कीच त्यातनं मौल्यवान असं काहीतरी मिळणार आहे. आता ह्याच्यात एक छोटीशी गोष्ट राहिली आहे म्हणजे आपल्या रेसिपीमधली की हे पातीचा कांदामधली फक्त पात आहे, आपण कांदा नाही वापरलाय तो त्याच्यात घालूया आणि एक छान हिरवा रंग येईल. आणि एकदा हे सगळं परतून झालं की थोडंसं बटर म्हणजे तो बटरचा वास शेवटपर्यंत तो भाताला येऊन जातो. आता भात होत आलाय पण थोडंसं मीठ घालूया. बरोबर का त्या सीझनिंगमध्ये मीठ असतं, बटरमध्ये मीठ असतं आणि आता थोडंसं बटर. आता फक्त तो बटरचा मस्त खमंग वास येण्यासाठी थोडं बटर. जसं तुम्ही आता उत्सुक आहात की आणि तुम्हाला खूप आवड निर्माण झाली आहे की हा भात कसा लागत असेल, हा भात कसा झाला असेल, तसंच तुम्हाला जर आणखीन काही रेसिपीज बघायच्या असतील तर तुम्ही जरूर रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रेसिपी बघा. कारण अन्न हे पूर्णब्रह्म आहेच आणि अर्चना ते खूप प्रेमाने ते पूर्णब्रह्म तुमच्यापर्यंत पोहोचवतात. आणि आता आपण याच्यावरती ताव मारायला तयार आहोत. 5 जून रोजी आम्ही संदूक घेऊन तुमच्या दारात येणार आहोत. तेव्हा तुम्ही चित्रपटगृहात जाऊनच हा सिनेमा पाहणे योग्य ठरेल हो. कारण तसे तुम्ही जर केले तर सुमित राघवनांना म्हणजे वामनराव अष्टपुत्र्यांना आणि मला म्हणजे भार्गवी चिरमुले म्हणजे रुक्मिणी अष्टपुत्र्यांना कौतुक झाल्यासारखं होईल हो. बरे मी जाईन हो. हो हो